आजीच्या किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत शंकरपाळ्या। त्याचं मी तुम्हाला साहित्य सांगते। मैदा 3 वाटे, दूध 1 वाटी, साखर 1 वाटी, डालडा 1 वाटी। आपण पातेल्यात दूध ओतून घेऊया, साखर आणि डालडा। दूध तूप आपलं सगळं मिळवून घेतलेलं आहे। हे थंड झाल्यावर मैदा भिजवून घ्यायचा। आपण 1 वाटी पीठ काढून ठेवूया, लागेल तसं आपल्याला घालता येतं। चवीपुरतं मीठ, आपलं थंड झालेलं आहे मिश्रण। आता याच्यात आपण मैद्यात ओतून घेऊया। थोडं थोडं घालून भिजवायचं। आपलं मिश्रण शिल्लक राहिलेले तो काढून ठेवलेला मैदा तोही मी घेते आता याच्यात ओतून। पिठाचा आपण एकसारखं मळून गोळा करून घेऊया। 10 मिनिटं एकसारखा मी चुरून घेतलेला आहे। आता मी रोल करते त्याचा पिठाचा। आपण याचे 4 तुकडे करून घेऊया। आपण हे आता चपातीसारखं लाटून घेऊया। अशी मध्यम आकाराचे आपण लाटून घेतलेले, खूप जाड पण नाही पातळ पण नाही। हे साईडचं आपण काढून टाकूया। पण फिरकीच्या साहाय्याने आपण हे कापून घेऊया। त्याचप्रमाणे बाकीचे गोळे आहेत त्याचा आपण अशाच लाटून घेऊया। मी आता काढून घेते। तेल तापलेले मी त्यात शंकरपाळ्या सोडते तेलामध्ये। आपण मंद आचेवरच तळून घ्यायच्या। तर वर फुगून आल्या की मगच हलवायचं, तोपर्यंत हलवायचं नाही। अशा फुगून वर आल्या की आपण त्याला पलटी करून घेऊया। आपण सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या, खूप करपवायच्या नाहीत। आपले सोनेरी रंगावर तळून झालेले आपण आता यांना काढून घेऊया। आपली आजची रेसिपी तयार आहे। तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांगा। व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।